ते कदाचित विचारायला आले असतील की तुम्ही पण पूर्वी भाजपमध्ये होता, माझं तिकीट का हो कापलं असेल असं विचारायला आले असतात. आधी विनोद तावडे आले होते आणि जी माहिती मिळते त्यानुसार मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरच ते आले होते, कारण सत्ता स्थापनेचे काय विविध पर्याय आहेत याबाबत त्यांनी चर्चा केली तुमच्या येण्याआधीच. माझ्या माहितीप्रमाणे विनोद तावडे स्वतः आताच्या विधानसभेचे सदस्य देखील नाहीत. जी व्यक्ती सदस्य देखील नाही, जे तिथं प्रमुख नेता होणार आहे त्याला मत पण देऊ शकत नाही, ते येऊन इथं काय चर्चा करणार आहे? जे त्यार म्हणजे भाजपचे प्रमुख, प्रमुख म्हणजे चंद्रकांत दादा पाटील किंवा सध्याचे विद्यमान मुख्यमंत्री किंवा उद्धवजी ठाकरे किंवा एकनाथराव शिंदे हे आले असते, त्यांनी चर्चा केली असती तर आम्ही म्हणलो असतो. ते कदाचित विचारायला आले असतील की तुम्ही पण पूर्वी भाजपमध्ये होता, माझं तिकीट का हो कापलं असेल असं विचारायला आले असते. नहीं नहीं, बाकी उसके बारे में हमने कुछ चर्चा करने, क्योंकि हमारे पास मैजिक फिगर नहीं है. हम करीबन महाआघाड़ी 115 तक ही जाते हैं, इसीलिए उसका सवाल ही नहीं उठता. नहीं नहीं नहीं, क्या कुछ भी आप बनते हो, ऐसा कुछ नहीं है. माझ्या विनोद तावडे घर बघायला आले होते, त्यांना तिकीट नाही दिलं ते सत्तेच्या स्थापनेसाठी फिरतील काय? तुम्ही पण त्यांची मस्ती करता. राज्यपालांना भेटले, राज्यपाल आहे, आरएसएसचे आहेत, विनोद तावडे आरएसएसचे आहेत, शेवटी हे नातं असतं ना कुठेतरी भेटताना. ते नातं आता सत्ता स्थापना वृद्धिंगत व्हावं यासाठी कदाचित आले असतील. मुझे क्या मालूम विनोद तावडे, मुझे दिखे मित्रत्वा के ना मित्र के नाते उन्होंने कहा कि मैंने आपको मैसेज दिया था, आपने जवाब नहीं दिया. मैंने उनसे माफी मांग ली कि शायद हो सकता है शायद बहुत मैसेज आए, उसमें मेरे दोस्त विनोद का मैसेज मैंने देखा नहीं. उससे ऊपर अभिनंदन का मैसेज आया था कि तुमने जो वादा किया वो पूरा कर दिखाया.